नमस्कार मंडळी, कसे काय बरे आहेत ना? कडक उन्हाळा आहे, मग धगधगत्या गरमीत ताक, सरबत, कोकम सरबत, बाहेरचे कोल्ड्रिंक असे विविध प्रकारचे शरीराला थंडावा देणारे थंडगार पेय आपण पीत असतो आणि घरी बनवले सुद्धा जातात. अशाच प्रकारचं एक थंड पेय कैरीचे पन्ह. पोटाला गारवा तर भेटेलच, पण त्याचे फायदेही भरपूर आहेत बरं का. ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. साखर गूळ न वापरता वर्षभर टिकणारे हे पन्ह एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला बनवून दाखवणार आहे. बघता क्षणी तुमच्या तोंडाला नक्की पाणी सुटलं असेल, खात्रीने सांगतो. चला तर मंडळी, हे चटपटीत कैरीचे पन्ह लगेच बनवायला घेऊ. तर मंडळी, हे पन्ह बनवण्यासाठी इथे मी 750 ग्राम कैरी घेतलेली आहे. तुम्ही 1 किलो सुद्धा घेऊ शकता. सर्वात महत्त्वाची टिप सांगतो, कधीही मार्केटमधून तुम्ही कैरी आणलात तर त्याला अगोदर स्वच्छ धुवून घ्या आणि 3 ते 4 तास फ्रीजमध्ये ठेवा. तुमच्याकडे फ्रीज नसेल किंवा फ्रीजमध्ये ठेवायचं नसेल तर तुम्ही याला नॉर्मल पाण्यामध्ये 4 ते 5 तास किंवा रात्रभर भिजत ठेवलं तरी चालेल. असं केल्याने काय होतं, कैरीमधील उष्णता कमी होते. आता इथे मी 4 ते 5 तास पाण्यामध्ये ठेवलं होतं आणि याला स्वच्छ धुवून घ्यायचं बरं का. अगोदर आपल्याला ह्याची अशी देठं काढून घ्यायची आहे. ना या कैरीची साल काढायची आहे, ना या कैरीचे लहान लहान तुकडे करायचे आहे, ना तुम्हाला या कैरीला पाण्यामध्ये उकळून घ्यायचं आहे म्हणजेच की शिजवून घ्यायचं आहे. एकदम सोपी पद्धत दाखवत आहे. ही पद्धत तुम्हाला नक्की आवडेल. रेसिपी पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूची घंटी नक्की दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. तर मंडळी, आपल्याला कैऱ्या इडली स्टीमर मध्ये शिजवून घ्यायच्या आहे. इडली स्टीमरच्या भांड्यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि पाणी चांगल्या प्रकारे गरम झालेलं आहे. जास्त वरच्या पात्रामध्ये कैरी ठेवायची नाही किंवा खालच्या पात्रामध्ये सुद्धा कैरी ठेवायची नाही. मधोमध आपल्याला पात्र ठेवायचे आहे आणि त्याच्यावर आपल्याला कैऱ्या ठेवायच्या आहेत. तुमच्याकडे जास्त प्रमाणामध्ये कैऱ्या असतील तर तुम्ही 2 पात्र वापरू शकता. आणि इडली स्टीमर मध्ये कैऱ्या का शिजवून घ्यायच्या आहे त्याचं कारण मी तुम्हाला पुढे सांगतो. गॅस फास्ट करायचा आहे, ढाकण लावायचं आहे, 10 मिनिटापर्यंत वाफवून घ्यायचं आहे. बरोबर 10 ते 12 मिनिटं झाली आहेत मंडळी. झाकण काढायचं आहे आणि पाहू शकता मंडळी, फक्त एका कैरीला हलकासा क्रॅक पडलेला आहे, बाकीच्या कैरीला क्रॅक पडलेला नाही. आता काय करायचं, अगोदर कैरीला एका प्लेटमध्ये काढून चांगल्या प्रकारे थंड करून घ्यायचं आहे. कैऱ्या चांगल्या प्रकारे थंड झालं की ह्याला आपल्याला असं चीर पाडून घ्यायची आहे. गर चांगल्या प्रकारे निघण्यासाठी चीर पाडणं महत्वाचं आहे. आता एक मोठंसा भांड्यामध्ये आपल्याला संपूर्ण गर काढून घ्यायचं आहे. पाहू शकता किती गर चिटकून आलेला आहे ह्या कोळीला. आणि मी तुम्हाला अगोदर सांगितलं होतं उकळून का नाही घ्यायचं, इडली स्टीमर मध्येच का बनवायचं आहे. कारण ह्याचं असं आहे की तुम्ही उकळून घेतलात तर गर पूर्ण पाण्यामध्ये मिक्स होणार आणि तुम्हाला कमी गर भेटणार. शिवाय तुम्ही ह्या पद्धतीने गर काढणार तर 100% मी खात्री देतो 10 ते 12 महिने सहज टिकेल. तुम्ही माझ्या अगोदर चॅनलवर आला असाल तर 1 ते 1.5 वर्षापूर्वी हीच पन्हाची रेसिपी मी अपलोड केलेली आहे. आता नवीन व्ह्यूअर्स आणि नवीन सबस्क्रायबर आले, त्यासाठी मला पुन्हा ही रेसिपी करावी लागत आहे. तुम्ही चॅनलवर जाऊन ती रेसिपी सुद्धा पाहू शकता. त्या रेसिपीवर भरपूर जणांनी चांगला रिस्पॉन्स दिलेला आहे. मला खात्री आहे या रेसिपीवर सुद्धा तुम्ही जास्त रिस्पॉन्स देणार. आणि कधीही मार्केटमध्ये गेला तर कैरी कशी निवडून घ्यायची, थोडीशी कडक असायला पाहिजे. कडक असली की ती एकदम आंबट असते आणि कैरी आंबट असली की रेसिपीचा रिझल्ट एकदम परफेक्ट येणार. कैरी थोडीशी नरम असेल तर समजून जावा थोडीशी गोड असेल, मग त्याच्यामध्ये साखरेचं प्रमाण ऍडजस्ट होत नाही आणि कैरीचे पन्ह चटपटीतच जास्त चवदार होतं. गोडपणा असेल कैरीमध्ये तर इतकं चटपटीत होणार नाही आणि कैरीचे पन्ह सुद्धा टेस्टी लागणार नाही. म्हणून शक्य असेल तर कैरी एकदम कवळी घ्या आणि एकदम कडक घ्या. तुम्ही कुकरमध्ये सुद्धा कैरीला शिजवून घ्यायचं नाही. ह्याच पद्धतीने तुम्हाला कैरीला शिजवून घ्यायचं इडली स्टीमरमध्ये, म्हणजे गर एकदम चांगल्या प्रकारे तुम्हाला भेटणार. आणि गर चांगलं भेटलं की रेसिपी एकदम परफेक्ट होते. जितकी जास्त मोठी तुम्ही कैरी घेणार तितक्या जास्त प्रमाणामध्ये गर तुम्हाला भेटणार, म्हणजे क्वांटिटी सुद्धा तुमची वाढणार. शक्य असेल तर तुम्हाला कैरी मोठ्या आकाराची घ्यायची आहे. लहान आकाराची कैरी तुम्ही घेणार तर गर एकदम कमी निघणार. म्हणून मी सजेस्ट करणार तुम्ही मार्केटमधून आणल्यावर मोठ्याच आकाराची तुम्हाला कैरी आणायची आहे. असं मिक्सरच्या भांड्यामध्ये संपूर्ण गर आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता या कैरीच्या पन्हाची चव वाढण्यासाठी इथे काही मसाले वापरू आणि एक जिन्नस वापरायचा आहे इथे खास करून. तो जिन्नस वापरला की तुमची पोटदुखी असेल, अपचन असेल किंवा तोंडाची दुर्गंधी येत असेल किंवा वजन कमी करायचे असेल, त्वचा निरोगी आणि तेजदार दिसण्यासाठी तुम्हाला इथे वाटी भरून पुदिना वापरायचा आहे. आता पुदिन्याचे फायदे तर मी तुम्हाला भरपूर सांगितलेले आहे. पुदिना एकदम फ्रेश वापरायचा आहे. जितकी मी तुम्हाला क्वांटिटी दाखवत आहे त्या क्वांटिटीनुसार तुम्ही बनवणार तर तुमची रेसिपी एकदम परफेक्ट येणार. तुम्हाला माप कळत नसेल तर एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, त्याच्यामध्ये मी सविस्तर माप दिलेलं आहे. आता इथे आपल्याला पाव चमचा काळी मिरीची पूड वापरायची आहे, म्हणजेच की पाव चमचा काळी मिरी पावडर वापरायची आहे. सोबतच पाव चमचा वेलची सुद्धा वापरायची आहे. चवीनुसार सेंदव मीठ, 1 चमचा जिऱ्याची पावडर,
आणखीन एक जिन्नस ह्याच्यामध्ये वापरायचा आहे, माझ्याकडे अवेलेबल नव्हतं. अर्धा चमचा ह्याच्यामध्ये तुम्ही काळं मीठ वापरू शकता. काळं मीठ वापरलं की चव एकदम चांगली येते आणि एकदम चटपटीत असं हे सिरप तयार होतं, म्हणजे कैरीचं पन्ह तयार होतं. आता ह्या सर्व जिन्नसांना पाणी न वापरताच एकदम बारीक आणि स्मूथ वाटून घ्यायचं आहे. तर आपण पाहू शकता मंडळी का एकदम स्मूथ पेस्ट आपल्याला वाटून घ्यायची आहे आणि सुगंध एकदम भारी येत आहे बरं का पुदिना वापरल्याने. आणि रंगसुद्धा पाहू शकता एकदम हिरवागार रंग आलेला आहे. तुम्हाला एक्स्ट्रा फूड कलर वापरण्याची गरजच पडणार नाही. असं आपल्याला कैरीच्या घराचं एकदम स्मूथ पेस्ट वाटून घ्यायचं आहे. असं वाटून झालं की थोडा वेळ आपण ह्याला बाजूला ठेवू. तर मंडळी कैरीच्या पणामध्ये गोडाचं प्रमाण आपल्याला खडी साखर वापरायचं आहे, म्हणजेच की खडी साखराने आपल्याला हे कैरीचं पन्ह बनवायचं आहे. तुम्ही वाटलंच तर साखर सुद्धा वापरू शकता, पण गूळ वापरू नका, कारण की गूळ हे गरम असतं आणि उन्हाळ्यामध्ये गूळ खाणं टाळा. त्याच्याने काय होणार, जास्त तुमच्या शरीरामध्ये उष्णता वाढली जाणार. म्हणून शक्य असेल तर खडी साखरच वापरायची आहे आणि खडी साखरचं तासीर हे थंड असतं. आणि साखर का नाही वापरत आहे मी, कारण की साखरेमध्ये केमिकल असतं आणि मी जितकं प्रमाणामध्ये कैरी घेतलेली आहे सेम क्वांटिटीमध्ये इथे मी खडी साखर घेतलेली आहे आणि माझ्याकडे अशी बारीक खडी साखर आहे. तुम्ही वाटलं तर धाग्यावाली खडी साखर घेऊ शकता, मला ती भेटली नाही म्हणून मी अशी बारीकवाली खडी साखर घेतलेली आहे. धाग्यावाली खडी साखर मिक्सरला वाटून घेण्याआधी त्याला असं एकदम बारीक करून घ्यायचं, फोडून घ्यायचं त्याला, नाहीतर तुमचं मिक्सरचं भांडं पूर्णपणे खराब होणार. आता एका भांड्यामध्ये काढून मी खडी साखर अशी मोजून टाकत आहे, म्हणजे वाटीने बघायला गेलं की 1.5 वाटी झालेली आहे आणि ग्रामने 750 ग्राम खडी साखर आहे. आता ह्या खडी साखरला एकदम बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. तर मंडळी खडी साखरेची अशी पिठी तयार करून घ्यायची आहे, एकदम बारीक अशी आपल्याला पिठी तयार करून घ्यायची आहे. आता ही पिठी आपल्याला मोजून घ्यायची आहे. इथे मी ज्या भांड्याने खडी साखर मोजून घेतली होती त्याच भांड्याने, म्हणजे या मोठ्या वाटीने मी ही खडी साखरेची पिठी मोजून घेणार आहे. का मोजून घ्यायचं आहे पुढे व्हिडिओ पाहत राहा तरच तुम्हाला कळेल. आता फटाफट आपण कैरीचे पन्ह बनवायला घेऊ. शक्य असेल तर इथं कैरीचं पन्ह बनवण्यासाठी नॉनस्टिक पॅनच घ्यायचा आहे. लोखंडी किंवा स्टीलचं पॅन घेतलं तर त्याला कैरीचं पन्ह चिटकू शकतं, म्हणून आपल्याला इथे नॉनस्टिक पॅन घ्यायचा आहे. गॅस मंद ठेवायचा शेवटपर्यंत. आता इथे 2 वाटी आपल्याला खडी साखरेची पिठी काढून घ्यायची आहे. ही झाली 1 वाटी, ही झाली दुसरी वाटी. आता का मोजून घ्यायचं आहे त्याचं कारण असं की ह्याच्यामध्ये आपल्याला आता पाणी टाकायचं आहे. 2 वाटी खडी साखरेच्या पावडरसाठी आपल्याला 1 वाटी पाणी इथं वापरायचं आहे. परफेक्ट रेशो आहे. ह्याच रेशोने तुम्हाला बनवायचं आहे. कितीही माप घ्या, त्याच्या अर्ध्या प्रमाणामध्ये पाणी घ्यायचं आहे. आता चांगल्या प्रकारे खडी साखर मेल्ट होईपर्यंत आपल्याला वाट पाहायची आहे. तर मंडळी आपण पाहू शकता 1 ते 1.5 मिनिटापर्यंत चांगल्या प्रकारे खडी साखरची पावडर मेल्ट झालेली आहे. आता इथे यावेळेस आपल्याला वाटून ठेवलेलं कैरीचं गर या पाण्यामध्ये संपूर्ण काढून घ्यायचं आहे. संपूर्ण गर साखरेच्या पाण्यामध्ये काढून घेतलं की चांगल्या प्रकारे ह्याला ढवळून एकजीव करायचं आहे आणि 4 ते 5 मिनिटापर्यंत गॅसला मंद ठेवून आपल्याला सतत चमचा चालवून ह्याला शिजवत राहायचं आहे. हलकासा घट्टपणा यायला पाहिजे, मग तुम्हाला पुढची स्टेप सांगतो. अगोदर ह्याला आपल्याला चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता ह्याच्यामध्ये गाठी झाल्या असतील, पण टेन्शन घ्यायचं नाही, या गाठी आपोआप विरघळल्या जातात. जसं जसं हे शिजत जाणार तसं तसं ह्याला घट्टपणा येत जाणार, म्हणून अजिबात इथे टेन्शन घ्यायचं नाही. तुमची कैरी थोडीशी गोड असेल तर तिथे तुम्ही साखरेचं प्रमाण थोडंसं कमी वापरा. इथे मी आंबट कैरी घेतलेली आहे, म्हणून जितकं कैरीचं प्रमाण आहे 750 ग्राम तितकंच मी इथे खडी साखर घेतलेली आहे. तुम्ही इथे गोडाचं प्रमाण तुमच्या आवडीसावडीनुसार कमी जास्त करू शकता, पण कैरीचे पन्ह आंबट गोड असेल तरच चवीला एकदम भन्नाट लागते. मंडळी, कैरीचे पन्ह उन्हाळ्यामध्ये शरीराला थंड ठेवते, पचन क्रिया सुधारते, रोग प्रतिकार शक्ती वाढते, व्हिटॅमिन सी, ए आणि फायबर जास्त प्रमाणामध्ये असतं. म्हणून कैरी किंवा कैरीचे पन्ह किंवा कैरीची चटणी अशी रेसिपी बनवून तुम्ही नक्कीच उन्हाळ्यामध्ये खाऊ शकता. ह्याच्याने भरपूरच फायदे आहेत. आणि हो, पुन्हा एकदा सांगतो, तुम्ही चॅनलवर सबस्क्राईब करत नाही, व्हिडिओ पाहता पण सबस्क्राईब करत नाही, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी आपण पाहू शकता जसं जसं हे शिजत गेलेलं आहे गुठळ्या पूर्ण गायब झालेल्या आहे. तुमच्या गुठळ्या फुटत नसेल तर एखादी फिटणी घ्या किंवा अशी एखादी मोठीशी पळी घ्या आणि त्याच्याने आपल्याला असं गोल गोल फिरवायचं आहे, म्हणजे गुठळ्या आपोआप मोडल्या जातात. आता काय करायचं, आपल्याला कैरीचे पन्ह आणखीन चटपटीत होण्यासाठी इथे आपल्याला अर्धा चमचा चाट मसाला वापरायचा आहे. चाट मसाला कंपल्सरी आहे बरं का. चाट मसाला टाकल्याने एकदम भारी अशी चटपटीत चव येते. चाट मसाला नसेल तर तुम्ही आमचूर पावडर वापरू शकता. आता चांगल्या प्रकारे चाट मसाल्याला एकजीव करायचा आहे आणि गॅस मंदच ठेवायचा आहे. आणखीन 5 मिनिटापर्यंत चमचा सतत चालवून ह्याला घट्टपणा येईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे.
तर मंडळी सुरुवातीपासून म्हणजेच की खडी साखर जशी ह्या पॅन मध्ये टाकली आणि आत्ताची स्टेप जवळपास 15 मिनिटं झालेली आहेत आणि 15 मिनिटांमध्ये पाहू शकता याचं स्ट्रक्चर आणि ह्याची कन्सिस्टन्सी परफेक्ट झालेली आहे. ह्यापेक्षा जास्त घट्ट करू नका, कारण की जसं जसं हे थंड होणार तसं तसं याला घट्टपणा वाढत जाणार. म्हणून ही परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे बरं का. आणि काय घमघमाट सुटलेला आहे. कैरीचा वास आणि पुदिन्याचा वास, दोघांचा वास इतका भन्नाट येत आहे. तुम्ही बघता क्षणी ही रेसिपी नक्की बनवाल. अजिबात ह्याच्यामध्ये फूड रंग वापरलेला नाही. पुदिना थोडासा जास्त वापरला तर कलर असा एकदम उठून येतो. व्हिडिओ अजून संपलेला नाही. गॅस बंद करायचा आहे आणि ह्याला कोमट थंड होऊ द्यायचा आहे, मगच पुढची स्टेप दाखवतो. तर मंडळी कैरीचे पण थंड झालेलं आहे, कोमट पेक्षा जास्त थंड झालेला आहे. आता ह्याला पांढरी बुरशी येऊ नये, म्हणजे ह्याला साखर सुटू नये, म्हणून आपल्याला 1 लिंबाचा रस पिळून टाकायचा आहे. हा झाला अर्धा लिंबाचा रस आणि पुन्हा अर्ध्या लिंबाचा रस. लिंबाचा रस टाकल्याने एकतर साखर सुटत नाही आणि दुसरं कारण असं की चव भारी येते, एकदम चटपटीत माइंड ब्लोईंग चव येते. चांगल्या प्रकारे एकजीव करायचा आहे. हा तुम्हाला वाटलं की ह्याच्यामध्ये थोडासा तिखटपणा पाहिजे तर तुम्ही याच्यामध्ये 1 चमचा घरगुती लाल तिखट टाकू शकता. आणि पाहू शकता जसं जसं थंड होत आहे तसं तसं ह्याची कन्सिस्टन्सी पाहू शकता. एकदम परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी आलेली आहे. ह्याला स्टोर करून ठेवायचं असेल तर काचेची भरणी घ्यायची किंवा अशी बॉटल घ्यायची आहे. प्लास्टिकची घेऊ नका. आणि याला उन्हात सुकवा चांगल्या प्रकारे. अगोदर कापडाने पुसून घ्या, ऊन दाखवा याला. म्हणजे 1 थेंब जरी ह्याच्यामध्ये पाण्याचा असला तर सिरप म्हणजेच की हे कैरीचे पण जास्त दिवस टिकणार नाही. म्हणून योग्य काळजी घेणं महत्वाचं आहे. आता फटाफट या सिरपचं मी तुम्हाला कैरीचे पण बनवून दाखवतो. तर मंडळी अगोदर काचेला मी मिरची लावून घेत आहे. या मिरचीमध्ये चाट मसाला आहे. प्रेझेंटेशन चांगले येण्यासाठी मी काच डिझाईन करत आहे. पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुम्ही असंच्या ग्लासमध्ये सिरप टाकून कैरीचे पण बनवू शकता. बर्फाचे क्यूब टाकायचे आहे. जेवढं थंडगार पाहिजे तेवढं थंडगार तुम्ही याला बनवू शकता. 1 मिनिटात तुम्ही 50 ते 60 ग्लास सहज बनवू शकता. आणि जितकी मी तुम्हाला क्वांटिटी सांगितलेली आहे त्या क्वांटिटीने तुम्ही कैरीचे सिरप बनवला तर जवळपास 1 ते 2 महिने आरामात टिकेल. 1 ते 1.5 चमचा ह्याच्यामध्ये सिरप टाकायचे आहे, म्हणजे कैरीचे पण एकदम टेस्टी होतं. आता एकदम चिळ थंडगार पाणी टाकायचे आहे 3 ग्लासमध्ये. साखर गूळ न वापरता नैसर्गिक पद्धतीने एकदा अशी कैरीच्या पण्याची रेसिपी बनवून तरी पहा. चांगल्या प्रकारे ह्याला ढवळून घ्यायचं. पाण्यामध्ये एकजीव व्हायला पाहिजे आणि कैरीचे पण एकदम चटकदार तयार व्हायला पाहिजे. तुम्ही कोणत्या पद्धतीने कैरीचे पण बनवता तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला तर मंडळी अशा नवनवीन रेसिपीसह पुन्हा एकदा भेटूया. धन्यवाद.